गाजर हलवा बनवायला. हलवा बनवायचा गाजराचा. आज गाजराचा हलवा स्पेशल सगळ्यांनी खायला आहे आमच्याकडं. माझी सुनबाई बनवणार आहे गोड गोड गाजराचा हलवा. तूप संपत आले ना. ते घट्ट झाले ते तेवढं घेतलं. बघा एवढं झालं. सासू सुनांचा जेवणाचा बेत चाललाय. गाजरचा हलवा, भेंडीची भाजी, भाकरी आणि आज भेंडीची भाजी. भाकरी आणि भेंडी दारावर घेतलीस ना. एकदम फ्रेश आहे. चांगली वाटते भेंडी. पेनवर नाही येते ना भाजी. बघा आमच्या इथे पेनमधून भाजीवाला येतो. इथे पेन आपल्यापासून किती 25-26 किलोमीटर आहे तरी. दोघी जणी बनवतात. कलरफुल दिसते एकदम. किती भारी वाटते. ते सगळ्यांनी तयार झालं ना.